आणि मडगावचे नागरिक आणि मिळून आज हांगा एक कॅन्डल मार्च करपाचें ठरयलें. जो आतंकवादी हमलो काश्मीरात ट्युरिस्टांचेर जालो तो इतलो भयानक आशिल्लो. तातूंत 28 जाणांनी आपले प्राण गमायले आनी तातूंत सगळे राज्यांतले लोक आशिल्ले. एक हाजे वेल्यान दाखोवन दिता की काश्मीरची उदरगत, काश्मीरात मोठ्या प्रमाणात जावपी ट्युरिजम हे काही लोकांच्या दोळ्यांत खुपतालें आनी ताका लागून हे आतंकवादी धाडून जवळ जवळ 28 ट्युरिस्टांचे प्राण आज आमी वगडायल्ले आसा. तातूंत नेपाळचे लोक आसा, म्हणजे भायल्या राष्ट्रांचे लोक आसा, तातूंत भितर कर्नाटकाचे लोक आसा, गुजरातचे लोक आसा, महाराष्ट्राचे लोक आसा, वेगळे राज्य, वेस्ट बेंगालाचे, वेगळे राज्यांतले नेवल ऑफिसर जो लग्न जावन हनीमुनाक गेल्लो ताजे ह्या आतंकवादाच्या हल्ल्यांत तो बळी पडलो. ताची बायल काल सल्यूट करताली आपल्या घोवाच्या फ्लॅगाक जय हिंद म्हणून. ते पळयतकीर लोक अक्षरशः रडले आणि म्हणून आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन जें सांगलां की ह्या आतंकवादाक जमनी भितर गाळपाक जाय. हांकां दे वील गेट मच मोर दॅन वॉट दे डिजर्व अशा शब्दांनी आज प्रायम मिनिस्टरान भाशण केल्लें आसा. हाचो अर्थ क्लियर आसा की खंयच्याच परिस्थितीत आतंकवाद भारताचो सरकार नरेंद्र मोदीच्या नेतृत्वा खाली हो आयकून घेवपाचो ना. हाचेर कड्यांतले कडे एक्शन घेतलें वतलें. कारण काश्मीर आज इतल्या मोठ्या प्रमाणाचेर आज पळयल्यार कळटा कितले ट्युरिस्ट हे आतां लायन लागल्या विमानांनी परते वचपाक घरा. कारण फ्लायटी कमी आसा, फ्लायटी आतां वाडयतात. पूण ज्या पद्दतीन काश्मीराचो उदरगत जाताली, ज्या पद्दतीन ट्युरिस्ट काश्मीरा मोठ्या संख्येन वताले ते पळोवन म्हणजे आमी म्हणटाले की काश्मीराक गेलो जाल्यार स्विझर्लंडाक वचपाची गरज ना. ही आमच्या काश्मीराची इतले आमच्या काश्मीराचे स्ट्रॉंग नॅचरल ब्युटी आसा पळय. सगळे जाण म्हणटात की काश्मीराक गेल्यार स्विझर्लंडाक वचपाची गरज ना. त्या काश्मीराचे उदरगत पळोवपाक जायना आसतना हे आतां आतंकवादी धाडून आमचो देश शेजारचो देश आसा पळय तो देश असल्यो कुरापती करता. आणि म्हणून काल तांणी सांगलां ते काल जी एक्शन्स गव्हर्मेंटान घेतल्या ती अत्यंत योग्य एक्शन्स आसा. सारकी पयले इमिजिएटली तांणी एक्शन्स घेतल्या. प्रधानमंत्री आपलो दौरो सोडून परतो आयलो आनी जे एक्शन्स तांणी घेतल्या तांणी एक सिग्नल दिल्लो आसा सगळ्या राष्ट्रांक, अख्ख्या जगाक सिग्नल दिल्लो. सगळीं राष्ट्रां भारताच्या फाटल्यान उबी राविल्ली आसा आतंकवादाच्या विरोधात. आनी सगळ्यांचो एकमुखान मागणी आसा की हांकां परमनंट लेसन शिकोवपाक जाय. आनी म्हाका खात्री आसा हे भारताचें सरकार नरेंद्र मोदीच्या नेतृत्वा सकल हे असल्या आतंकवादाक गाडून रावतलें अशें हांव खात्री बाळगीतां. नमस्कार सगळ्यांना. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आज आपण इथे जमलेलो आहोत. एक दुःखी मनाने आज सगळे इथे मडगावची जनता आपल्यासमोर जमलेली आहे आणि ती जनता यासाठी जमलेली आहे की पालघामच्या इथल्या काश्मीरच्या पालघाम जागेमध्ये जे आपले 28 नागरिक होते त्यांना तिथे मारण्यात आलं. आणि मारण्यात आलं तर फक्त ते आयडेंटिफाय करून मारण्यात आलं. ते काय फक्त टुरिस्ट होते म्हणून मारण्यात नाही आलं. त्यांना त्यांच्या तिथे जाती किंवा भाषाच्या विषयामध्ये विचारत नव्हते त्यांना. तुम्ही भाषावादमध्ये त्यांनी आपण आज बघतोय की भारत आज कुठेतरी भाषावादमध्ये अडकतोय. मी कन्नडी काय आहे, मी मराठी आहे, मी शीख आहे, मी कोणत्या भाषा वापरतो ह्याच्यावर विचारलं जातं. पण तिथे त्यांना भाषा विचारली गेली नाही, त्यांना जाती विचारली नाही गेली, त्याने धर्म विचारला गेला. अगर तो हिंदू आहे तर त्याला मारण्यात आलं. त्याच्या एक लहान मुलगाचा एक व्हिडिओ आला, त्याच्या बाबाला त्याच्या समोर मारण्यात आलं. त्यांना विचारलं गेलं, त्यांना सांगितलं गेलं की जे मुसलमान आहेत त्यांनी वेगळं व्हावं आणि जे हिंदू आहेत त्यांनी वेगळं व्हावं. जसा हिंदू वेगळा झाला त्याला तिथेच गोळी झाडण्यात आली. एका बाईला तिच्या नवऱ्याला तिथं मारण्यात आलं आणि तिला तिथं सोडलं गेलं. तेव्हा ती म्हणते की मलाही इथे गोळी झाडून मारून टाका. पण तिला सांगण्यात येतं नाही, तुला जिवंत ठेवते, जा तुझ्या मोदीला, जा तुझ्या पंतप्रधानाला सांग की तुमच्यामुळे आणि तुमच्यासाठी हे केलेलं आहे. आम्ही दरवेळी पीसचं बोलता, आम्हाला पीस पाहिजे, पीस ट्रीटी करता. व्हॉट द गव्हर्नमेंट हॅज डन की आपली जी इंडस व्हॅली रिव्हर ट्रीटी आहे ती बंद केली आहे. हे फक्त आज आपण इथे फक्त पीस प्रोटेस्ट करून चालणार नाही आहे. आपल्याला एक ऊर्जा घेऊन इथनं काम करावं लागेल आणि एक आपल्याला ध्येय घ्यावं लागेल. तो ध्येय कसलं आहे की आम्हाला फक्त सर्जिकल स्ट्राईक किंवा उरी अटॅक नको आहे. परत आम्हाला पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून ह्या जयेश आणि लष्करसारख्या यांचे जे हेडक्वार्टर्स आहेत हे निष्ठा नाबूद केले पाहिजे. त्याच्याशिवाय हे नाही होणार आहे. अगर काश्मीरमध्ये पीस पाहिजे तर तो पीस फक्त तिकडे जाऊन किंवा आपण टुरिझम वाढवून किंवा काही गोष्टी करून नाही होणार आहे. तर जोपर्यंत पाकिस्तान ब्लीड करत नाही, पाकिस्तानमध्ये जोपर्यंत जिथेपर्यंत आपण तिथे जाऊन तिथे त्यांच्यावर हल्ला नाही करत तोपर्यंत या काश्मीरमध्ये शांतता येणार नाही आहे. कधीपर्यंत आपण शांत बसणार आहोत. आणि ही शांतता करून आपण अनेक वर्ष, आपण 75 वर्षापासून शांतता पाहतोय, पण काही झालं का तर काहीच नाही होत. आम्हाला वेस्टर्न मीडिया येते, आम्हाला सांगते की नाही, दे वेर मिलिटंट्स, दे वेर नॉट टेररिस्ट.
अँड जे लोक मेले त्यांना असंच मारलं झालं, जे रॅन्डम लोकांना विचारलं झालं. त्यांना तिथे कलमा वाचवायला लागलं. कलमा नाही आहे तर त्याचे जे पुरुष होते त्यांच्या पॅन्ट खाली घेण्यात आले. अगर तो मुसलमान नाही आहे त्याच्या ते ऑब्झर्व करून आणि क्रूरपणेने त्यांना मारण्यात आलं होतं. एक नेव्ही ऑफिसर ज्यांना मारण्यात आलं त्यांच्यामध्ये त्यांचं जसं आपण ऐकलं असेल की 8च दिवस त्यांच्या लग्नाला झाले होते, ते तिथे फिरायला गेले होते आणि त्यांना तिथे मारण्यात आलं. मी विचारतो भारत सरकारला की आपण इथे किती दिवस शांत बसणार आहे आणि किती दिवस आम्ही इथे फक्त हे प्लीज प्रोटेस्ट करायचे, किती दिवस आम्ही इथे फक्त उभं राहायचं आणि बघत बसायचं की आमच्या भारतामध्ये अटॅक होणार आहे. आज मडगाव हे काही पालगामपासून फक्त जास्त लांब नाही आहे, 2700 किलोमीटर लांब आहे. वेळ लागणार नाही त्या लोकांना इथे येऊन पण हमला करायला, आमच्या घरात घुसून मारायला. आम्ही कधीपर्यंत गप्पा बसणार आहे. आज आपण ध्येय घेतला पाहिजे की भारत सरकारने ध्येय घेतलं पाहिजे आणि आपण भारत सरकारला सपोर्ट केला पाहिजे की पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारलं पाहिजे. JS असेल, लष्कर असेल, या सगळ्या आतंकवादींना मारलं पाहिजे. आणि हा हल्ला फक्त एक धार्मिक ह्याच्यावर होता, त्यामुळे तेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मी सगळ्यांना विनंती करतो की 2 मिनिटाचा शांतता आपण ठेवून ते जे एक ट्रिब्यूट आपण त्या लोकांना देऊ जे जिथे त्यांना मारण्यात आलं, यासाठी 2 मिनिटं सगळ्यांनी खाली डोकं आपलं खाली करून एक शांतता हे करू. आतंकवाद हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. आतंकवाद हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. अरे दहशतवाद हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. मातरम, मातरम, मातरम. मिटा दो, नक्शे पर से नाम मिटा दो. पापी पाकिस्तान का, पापी पाकिस्तान का. कभी इधर से कभी उधर से, कभी इधर से कभी उधर से. घुसता है गुर्राता है, घुसता है गुर्राता है. दल झेलम की मधुलहरों को, दल झेलम की मधुलहरों को. गंदे पाव लगाता है, गंदे पाव लगाता है. केसर पर बारूद छिड़कता, केसर पर बारूद छिड़कता. अंगारे बरसाता है, अंगारे बरसाता है. न्योता देता महाकाल को, न्योता देता महाकाल को. अपनी मौत बुलाता है, अपनी मौत बुलाता है. भूल गया है हरब अरब जब, भूल गया है हरब अरब जब. खुद ही पापी कुरान का, खुद ही पापी कुरान का. नक्शे पर से नाम मिटा दो, नक्शे पर से नाम मिटा दो. पापी पाकिस्तान का, पापी पाकिस्तान का. बोल दिया है धावा फिर तो, बोल दिया है धावा फिर तो. शेरों कदम हटाना मत, शेरों कदम हटाना मत. तपो के प्रलयंकर जबड़े, तपो के प्रलयंकर जबड़े. तुम वापस पलटाना मत, तुम वापस पलटाना मत. सिद्धांतों के परिभाषा में, सिद्धांतों के परिभाषा में. अपने को उलझाना मत, अपने को उलझाना मत. धूल उड़ा दो, धूल उड़ा दो पिंडी के अब, धूल उड़ा दो पिंडी के अब. पल भर दया दिखाना मत, पल भर दया दिखाना मत. फिर कब ऐसा वक्त मिलेगा, फिर कब ऐसा वक्त मिलेगा. लगेगी यह भुगतान का, लगेगी यह भुगतान का. नक्शे पर से नाम मिटा दो, नक्शे पर से नाम मिटा दो. पापी पाकिस्तान का, पापी पाकिस्तान का. शांति अहिंसा पंचशील के, शांति अहिंसा पंचशील के. सरगम कुछ दिन गाओ मत, सरगम कुछ दिन गाओ मत.
भड़क उठा है हर जर्रा तो भड़की आग बुझाना मत अरे आतंकवाद हो बर्बाद, हो बर्बाद हो बर्बाद, दहशतवाद हो बर्बाद, हो बर्बाद हो बर्बाद, दहशतवाद हो बर्बाद, हो बर्बाद हो बर्बाद। बोलो भारत माता की जय भारत माता या मार्च रॅलीची आम्ही सांगता वंदे मातरमान करूया. तर शांतनू कडेन मागता की ताणें वंदे मातरम